नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आजची रेसिपी स्पेशली तुमच्यासाठी आगरी पद्धतीचा झणझणीत मटण रस्सा बनवणार आहे. मटण बनवायला सगळ्यांना जमतं असं नाही, पण तुम्ही ही रेसिपी पाहून आता घरच्या घरी बनवायला शिकाल. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि बेल आयकॉनवरही क्लिक करून घ्या, म्हणजे नवीन रेसिपीचं अपडेट्स तुम्हाला लगेचच मिळेल. तर चला पाहूयात त्यासाठी लागणारे साहित्य. इकडे मी आगरी वाटण, घरचा मसाला, मटण मसाला, जिरेपूड, हळद, धणेपूड, मीठ, दालचिनी, लवंग, हिरवी वेलची, तमालपत्र, ताजी कोथिंबीर, ठेचलेला लसूण, कढीपत्ता, आलं, बारीक चिरलेला कांदा, उभा चिरलेला कांदा, तसेच अर्धा किलो मटण घेतलेले आहे. सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेल्या आहेत. मटण घेताना शक्यतो बकऱ्याचेच व मिक्स पीसेस घ्यायचे. साधारण मटण घेताना बकरा जून म्हणजे एजेड पण नाही घ्यायचा आणि कवळाही नाही घ्यायचा. बकऱ्याचं मटण चवदार लागतं. आता मी मटण चांगलं 2 पाण्यात स्वच्छ धुवून घेते. धुवून झाल्यावर लगेचच मी मटण मॅरिनेट करून घेऊयात. इथे स्वच्छ मी धुवून घेतलेलं आहे. आता मॅरिनेट करण्यासाठी त्यात मी हळद, मीठ लावून चांगलं मिक्स करून घेऊयात. आता हे साईडला ठेवूयात. कढई गरम झाल्यावर त्यात 1 पळी तेल घालून मी उभा चिरलेला कांदा तळून घेणार आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून कांदा चांगला सोनेरी रंग येईपर्यंत तेलात चांगला तळून घेऊयात. कांदा तळून झाल्यावर आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात. थोडा थंड झाल्यानंतर त्याच्यात कोथिंबीर घालून मिक्सरमध्ये पेस्ट करून घेऊयात. ही बघा, पेस्ट तयार आहे. एका साईडला मी पाणी गरम करत ठेवते, कारण मटण शिजवताना गरम पाण्याचाच वापर करावा. आता कढईमध्ये 2 पळ्या तेल घालूया. तेल चांगलं तापलं की त्यात तेजपत्ता, दालचिनी, हिरवी वेलची, लवंग घालूयात. थोडा कढीपत्ता घालूयात. लगेचच बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा शिजल्यावर ठेचलेला लसूण व आलं घालूयात. चांगलं परतवून घ्यायचं.
आता धणे पूड, जिरे पूड घालूयात. त्यानंतर मटण मसाला, घरचा मसाला घालून तेलात चांगला परतवून घेऊयात. मसाला चांगला परतवून झाला की मॅरिनेट करायला ठेवलेलं मटण घालूयात. मसाल्यासोबत छान एकजीव करून घेऊयात. आता 5 मिनिटं झाकण ठेवून गॅसची फ्लेम कमी करायची, जेणेकरून मटणाला स्वतःच पाणी सुटतं आणि रस्सा देखील टेस्टी बनतो. आता गरम पाणी घालूयात. मटण शिजवताना गरम पाण्याचाच वापर करायचा. चांगलं ढवळून घेऊयात. आता पुन्हा झाकण ठेवून अर्धा तास मटण चांगलं शिजवून घेऊयात. अधूनमधून मटण चांगलं ढवळून घ्यायचं. तुम्हाला जर रस्सा वाढवायचा असेल किंवा पाणी आटलं असेल तर तुम्ही पाणी गरम करूनच घालू शकता. तरी मटण शिजायला 1 तास तर लागतोच लागतो. आता आपण आगरी वाटण आणि कांद्याची पेस्ट देखील घालून घेऊयात. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. तर मंडळी, झणझणीत मस्त मटण रस्सा तयार आहे. तुम्ही भाकरी, भात कशासोबतही अगदी आवडीने खाऊ शकता. तर कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर बनवून पहा. तर पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपी घेऊन. धन्यवाद.